आपल्या सभागृहाने किंवा आपण घेतली नाही असं होऊ नये, तर त्याच्याही बाबतीत सभागृहाने योग्य असा न्याय देण्याचा निर्णय घ्यावा अशी मला विनंती करायची. बोला ताई. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून नाशिक ह्या शहरामध्ये सध्या अंमली पदार्थांचं खूपच मोठ्या प्रमाणामध्ये सेवन केलं जात आहे. अगदी 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांपासून महाविद्यालयीन युवक जे आहेत ह्यांच्यापर्यंत हे अंमली पदार्थ पोहोचत आहे. परवा एक मुलगा घरामधून निघून गेलेला होता, त्यांच्या पालकांच्या लक्षात आलं, त्याच्या दप्तरमध्ये अंमली पदार्थ सापडले. सर्रास पद्धतीने नाशिकच्या कॉलेजेसच्या बाहेर शाळेच्या बाहेर अंमली पदार्थ विकले जात आहेत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मागच्या जवळपास 2 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर 2 वर्षापूर्वी ज्याच्याकडे मोटरसायकल नव्हती आज ते क्रिस्टा आणि इनोव्हा सारख्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरत आहेत. आणि ह्या अंमली पदार्थांच्या मुळे युवकांना खूप मोठ्या प्रमाणात पैसा देखील मिळतोय. म्हणजे 800 रुपयाच्या पुड्या जर त्यांनी 5 विकल्या आणि त्या 800च्या 2000 घेतात आणि त्याच्या माध्यमातून जवळपास एक युवकाला महिन्याला, ज्या युवकाला 10 ते 12 हजार कमवत होतो त्याला 40 ते 50 हजार रुपये ह्या व्यवसायामधून मिळत आहेत. आणि त्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक शहरामध्ये क्राईम देखील वाढलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून खून घडत आहेत. परवा आमच्याकडच्या डॉक्टर प्राची वसंत पवार ह्यांच्यावरती, त्यांच्या फार्म हाऊसवरती त्यांच्या घरामध्ये जात असताना त्यांनी फक्त रस्त्यामध्ये जाण्यासाठी त्यांनी मागणी केली, मात्र तिथं दारू पीत बसलेल्या युवकांनी त्यांच्यावरती हल्ला केला, त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झाल्या. आणि ह्याची महत्वाची कारण आहे की आमच्या नाशिक शहरामध्ये सध्या कुत्तागोली असेल, एमडी पदार्थ असेल, ह्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवन होते. माजी माननीय गृहमंत्री ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मला विश्वास आहे की मागच्या सरकारच्या कालावधीमध्ये काय झालं, परंतु आत्ता माननीय गृहमंत्र्यांकडे मी अशी म्हणजे माझी विश्वास आहे आणि माझी मागणी देखील आहे की नाशिक शहरामधले हे अंमली पदार्थ कुठून येतात, कशा पद्धतीने तस्करी करतात, कोण आणते, अनेक लोकांचे फोन नंबर देखील माझ्याकडे आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या विषयांवरती माननीय गृहमंत्री महोदय कारवाई करतील का? मध्यंतरी 5 महिन्यांपूर्वी 6 महिन्यांपूर्वी गुजरातच्या पोलिसांनी नाशिक मधल्या अंमली पदार्थ विकणाऱ्यांना अटक केली. हे 3 महिने अटकेमध्ये होते, मात्र त्याची देखील नोंद नाशिक शहराच्या मागच्या पोलीस आयुक्तांच्याकडे नव्हती. एप्रिल महिन्यामध्ये नार्कोटिक्स डिपार्टमेंटने नाशिक पोलीस आयुक्तांना एक पत्र पाठवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी समिती करावी, अंमली पदार्थांचा जो प्रकार जो आहे तो कशा पद्धतीने थांबवावा आणि नार्कोटिक्स वगैरे जे विकणारे लोक आहेत त्यांच्यावरती अटकाव करण्यासाठी एक समिती करावी. म्हणजे कुठल्याही पद्धतीच्या योजना ही जी आहे, ही समिती जी आहे, ही नाशिक शहरामध्ये झालेली नाहीये. आणि त्यामुळे नाशिक हा उडता नाशिक होत चाललेला आहे किंवा काय अशी मोठी भीती पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यासाठी मला विश्वास आहे की या राज्याचे गृहमंत्री निश्चित स्वरूपामध्ये नाशिक शहराला नार्कोटिक मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलतील. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून गृहमंत्री महोदयांना, राज्याच्या उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल की मागे जेव्हा ते 5 वर्ष गृहमंत्री होते तेव्हा रेट ऑफ कन्व्हिक्शन आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढवण्यासाठी त्यांनी खूप मोठी पावलं उचलली आणि जो 8% रेट ऑफ कन्व्हिक्शन होता तो जवळपास त्यांनी 54% नेला. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की नाशिक शहराला नार्कोटिक्स मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून ते काय पावलं उचलतील. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण गृहमंत्री महोदयांना विनंती करावी आणि सदरच्या विषयाला आम्हाला न्याय द्यावा. ठीक,